हरे कृष्णा सगळ्यांना नमस्कार. आज एक क्विक रिमाइंडर, आज एकादशी पुरा जाणा तशी प्रकार काल आम्ही एकादशी मध्ये उद्याची तशी आज एकादशी ओके. आज एक लाईक दिवस उपवास आणि देवाला एक चॅन्टिंग असं की ते इन्क्रीज कर का हा दिवस ओके. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषशून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. जयो श्रीकृष्ण चैतन्य प्रभु नित्यानन्द श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौरभक्तवृन्द. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ओके. आज कंची एकादशी नाव होतं एकादशी नाव तुमका ग्रुप अपार एकादशी. व्हेरी गुड. आजची एकादशी नाव अपार एकादशी. आज आम्ही क्लास स्टार्टिंग एक सानाची एकादशी महात्म्य सांगून मुखारोचा तशी हिंदीत एक व्हिडिओ असा हांव दाखयता ते एकादशी महात्म्याचे व्हिडिओ तुमकां पेटयता जाल्यार हांव एक सानाची म्हणटाली म्हाका गोत असेल तितला हांव एक एकादशी महात्म्य तुमकां प्रवचन सांगता. ओके. ओके. आता अपार एकादशी म्हणजे कसं ना, आणि प्रत्येक एकादशी लास्ट टाइम एक एकादशी सांगेला लास्ट टाइम एक एकादशीचं नाव सांगेल त्यांच्या मोहिनी एकादशी. ह्या एकादशीचं नाव कसं ना अपार एकादशी. प्रत्येक एकादशी व्रताक एक एक महत्व असता. त्या महत्व त्या दिवस आम्ही ऐकलं आमका अश्वमेध यज्ञ आणि बाकी पुरे यज्ञ केलेला ह्या मिळतं आमका कसं ना पुण्य मिळता. गीता माताजी कसं सांगशील? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वॉइस ची हे जातस तुमगेल म्हळ्यार इको इको हो. हरे कृष्ण हरे कृष्ण. परफेक्ट. ओके. थँक यू. त्याची काय माईक प्रॉब्लेम्स मेगेला. ओके. तशी आता अपार एकादशी म्हळ्यार कसं ना आणि त्याचे एक महत्व कसं ना म्हणून पळया. ह्या संवाद केन्ना एकादशी संवाद आम्ही पळयला पुराणांत युधिष्ठिर महाराज आणि कृष्णाल मध्ये संवाद. प्रत्येक एकादशी संवाद कसं की युधिष्ठिर महाराज आणि कृष्णाल मध्ये अशा. युधिष्ठिर महाराज एक क्वेश्चन निमगे होतं ते कसं ना आमगेला ह्या एकादशीच्या ह्या मासार येवची एकादशी कृष्ण पक्षार येवची एकादशी ज्येष्ठ मासांतो त्याचे महत्व कसं ना म्हणून कृष्णाला निमगिता. तशी जाऊन कृष्ण स्वतः तगेले इष्टाचे दिवस म्हणजे एकादशी विष्णूक मस्त प्रिय दिवस तोच हंगा कसा एक महात्म्य सांगता होता. म्हणता ह्या अपार एकादशी कितले पुण्य की आम्ही केलेला पुरा पाप ब्रह्महत्या म्हणजे ब्राह्मणाक मारून गेलेला हत्याचे पाप आणि भ्रूण हत्या म्हळ्यार एक भ्रूणांत चेडडाक मारलेला हत्याचे पाप आणि कसं ना दुसरा परस्त्री परपुरुषाच्या आम्ही केदने आमगेल मनांत दवा आम्ही दोळ उठून दुसऱ्यांक पळयला असलारी आणि एक कसं ना काम भावनेंत पळोवन असला ताजे एक पाप त्या तसल एक होड पाप कसं अस की पुराणांतू बरेला तसल पाप केलेला नरकांतू एक मस्त विंगड नरक असतांतू तसल एक जळोन एक तांगेल बॉडी जळयता म्हणून तसल एक पाप केल्यार आणि दुसरं मास तसल पुरा खाल्ल्यार आमगेल कसं पाप अस की ह्या अपार एकादशी आम्ही फॉलो केल्यार कसं जाता ते एकादशी त्याशील पुरा पाप आमगेला नाश करून सोडता. ह्या नाश करची म्हळ्यार कशी अपार एकादशी फॉलो कशी करच्या. सकाळी ऑलरेडी आमगेला अपार एकादशी जाला जस्ट एक सांगची प्रकार सांगल्यारी सकाळीचे ब्रह्ममुहूर्त उठून देवा म्हळ्यार एक नाम करून देवाक एक आरती उबर म्हळ्यार एक स्थानाची दिव दवरून जस्ट आरती उबरच्या जायना जाल्यार जस्ट एक दिव दवरून
आणि कसं करका आम्ही देवाला एक नाम स्मरण करका सकाळी उठून एक पटी नाम जप करका आणि ह्या एकादशी कश म्हळ्यार तुमगेले एक एकादशी टाइम मारी ಕೆಲವು ಜನ ಸಂತೋಷ ಅವನಿಗೆ 1 ರೌಂಡ್ ಅಂತಸ್ 2 ರೌಂಡ್ ಅಂತಸ್ मग चढ करका दलारी केदान करका कसं म्हणून कळताना एकादशी बेस्ट टाइम कित्याक एकादशी तू आम्ही नाम जप कसं की आमगेला मट्टाकिंत एक 100 राउंड तू करतदला रात 32 राउंड्स म्हळ्यार एक तांगेला कॅपॅसिटी वयर तांणी कसं करताची तांगेल राउंड्स वाडयताची कित्याक कृष्णाल नाम काढच्या मस्त कसं एक प्लीजिंग म्हणजे देवाक एक खुशी करचे एक दिवस एकादशी आणि देव ऑलरेडी खुशेर असता आता तुमगेला एक बर्थडे आस म्हण लागलाची तुम्ही गेले एक बर्थडे असताना त्या दिवस कसं नाही वाईट भावनेंत असता त्या दिवस तुमगेले दुरू तुगेले एक शत्रू म्हण कोण असतं की तांणी समेत तुमगेले दूर राहिलारी एक कसं ना तुमक कसं नाही द्वेष असा ना त्या दिवस तुमक कसं जावका मग खाली खुशी जावका एक बर्थडे दिवस कसं ना एक रायाला बर्थडे आसल्यार तो कसं करता गांवतून एक पुरा जना कसं ना वांटीता तेगेले एक वेल्थ कसं की म्हळ्यार एक भांगार आणि तेंगेले समृद्ध राज्य असल्यार तो वांटीत असता जनांक तशीची कृष्ण कसं ना देव ह्या दिवस एकादशी महिन्याक 2 पटी येवचे एकादशी कसं की ते देव त्या दिवस मस्त खुशेर असता त्या दिवस आमका एक ऑपॉर्च्युनिटी देवाक एक आनीक चड खुश करचे एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून आमका सांगता आणि नेक्स्ट हंगे एक रायल एक स्टोरी असत एक राज्यांत एक व्हडलो राय आसलो त्या रायाक कसं म्हळ्यार तो सांगता कृष्ण एक स्टोरी सांगता त्या रायू मस्त एक समृद्ध राज्य आशिल्लें तेगेला त्या टायमार कसं जाता म्हळ्यार भायर दाखोवन एक शत्रू कोणे ना आशिल्ले ताका आम्ही सांगताच न्हू भायर कोणे शत्रू ना जाल्यार भितर शत्रू असताची तशी भायर कोणे शत्रू ना आशिल्लेची भितरीचे तेगेल भावच तेगेले कसं ना शत्रू आशिल्लो आणि कसं केलो राती न्हिदोन आसतना त्या रायाक तो मारून घालता आणि तेगेल बॉडी कसं की एक कसं म्हणता स्मशान एरियान मेल मागीर कसं करता ताका एक विधीपूर्वक जावन त्या बॉडी कसं करता दहन करता म्हळ्यार एक जळोन घालता जाल्यार हांग कसं करता तो कोपार येवन सान भाव की होड भाव की कोण आशिल की तो रायाल एक बॉडीक वल्चर्स म्हळ्यार कसं ना एक हद्दू पुरा खाताच न्हू नॉन व्हेज खावचे एक पक्षी पुरा कसं की तांकां गावन सोडता तेगेल बॉडी आणि ते एक बॉडी खंय असता आम्ही सांगताच न्हू आलद मरादो पीपल का पेड म्हणताची त्या रुखाच्या पंदा गावन सोडता ताजे मागीर कसं जाता तागेल एक्चुअली तो लायक राय आशिल्लो जाल्यार ताका सद्गती मेळ्ळी म्हळ्यार वापस देवाला वच्चाक त्या काल मृत्यू जाला निमित्ती तो कसं जाता तो एक पिशाच येवणी वता आणि त्या रुखान तू वास करता असता तशी त्या रुखान तू मस्त एक टाइम मस्त वर्ष जाल मागीर त्या रुखा लागी एक ऋषी मुनी येता त्या ऋषी मुनी येवन पळयता हांगा पळयत कसं ना तांकां सिद्धी असता न्हू तांकां प्रेत आणि पिशाच तसल पुरे एक पळोवचे तसल एक कसं ना सिद्धी मेळनासता तो तसल एक पिशाचे पळयता आणि इमिडिएटली ताका कळटा हो राय आशिल्लो मागच्या जन्मान तू म्हणून सांगून ताका इमिडिएटली कळ मागीर तो कसं करता एकादशी येवन आसता अपार एकादशी कसं की ते येवन आसता आम्ही कोणाकय म्हळ्यार फॅमिलीन तू कोणके असता आणि मस्त हुशार ना हो बेड रेस्ट म्हणून बेड रिडन असता केला जण बेडान तू पळोवन आसता तांकां हुशार आसना त्या टायमार आम्ही कसं करायचं आम्ही एकादशी कोर न्हू आमगेल खातीर आणि तांगेल खातीर एकादशी कोर न्हू आम्ही घेतील पुण्य कसं पुण्य फल मेळटा की एकादशी ते आम्ही दुसऱ्यांक दिवता तेजी ह्या ऋषी मुनीन कसं केलं ताण एकादशी व्रत केलं कित्याक म्हळ्यार पिशाच एकादशी व्रत कशें सादिना ताण केलं आणि त्या पुण्य फल कसं की नेक्स्ट दिवस पारायण टायमार देवाक उडगास कोण तो पारायण करता आणि त्या पुण्य फल कसं अर्जित केला की त्या पिशाच ताक दिवन सोडता आणि तो इमिडिएटली कसं जाता एक रायाल तेगेलो वापस कसं एक स्टेट आशिल की म्हळ्यार एक दिव्य पुरुषाला राय समेत न्ही एक विष्णू दूताल एक कसं ना वापस तेगेल बॉडी मेळटा आणि वापस तो विष्णू लोक म्हळ्यार वैकुंठ वापस वता हा जस्ट एग्जाम्पल आमकां दिलेला कृष्णान कशी अपार एकादशी खंयचे एक पाप कर्म कोर नसो गोत्तशे पाप कर्म कोर नसो गोत्तसून पाप कर्म कोर नसो ते जस्ट आम्ही ह्या कथा म्हळ्यार कसं आम्ही स्टोरी आतां सांगली की हांव सांगला तुम्ही ऐकला आमकां पुरा जनाक हाची कसं ना फल मेळ्ळा ऐकलेलं आणि सांगिल्लें दोग जणांक एक फल मेळ्ळा आणि कसं ना हे कथा कसं की तुम्ही दुसऱ्या जनाक सांगल्यार तुमकां ते फल एक्स्ट्रा मेळटा तशें जावन न्हू ह्या दिवस दान दिताचे जन
ब्राह्मण दान म्हणून सांगतं कृष्णांक सांगतं 4 टायपार आम्ही दिवेत कसं ते ब्राह्मण दान करून दिवेत नादल्यार कसं ना देवाला एक नाव काढत आणि दान कशा सुका पुढे टायमार ताण सांगेल प्रकार बंगरा कॉइन 1000 तसल पुरे देऊ का त्याला ह्या टायमार अशी पुरा जातवा नानू जस्ट एक सन तुमगेल मट्टार कसं एक दान दिवचे जात की त्या दिवेत तुमगे लागी कंचे टेम्पल विष्णू टेम्पल काही अस की थंय वचन दिवेत मंदिराक दवत तसला दव आमगेल टेम्पल दिवेत द नादलर कशी बुक डिस्ट्रीब्यूट करायचं भगवद्गीता आम्ही कसं वाचित असाच की तेव्हा एक देवाला एक वाणी दलाल निमित्ती त्या दुसरे जनांक आम्ही दिवेत एकादशी तेसो त्या कसं जातं देवाक आनिक एक खुशी जाते एक सेल असला म्हणजे ना सेल असताना कसं एक डिस्काउंट असता त्या डिस्काउंट आम्ही ऑपॉर्च्युनिटी घेऊ का तशी देवाला कदान खुशी जात की देव खुशी जाताना आम्ही एक ऍडव्हान्टेज घेऊ का कसं ना देवाक आनिक चढ खुशी करच्या त्या एकादशी तसे आज कसं ना दालतिकले जप करायचं आणि टाइम दाहिनी ना एंड दाहिनी आणि दिवस आणि तुमका टाइम असत ना आणि तुम्ही चढ जप करायचा हा दिवस ओके केला जन 1 राउंड केला जन 4 राउंड करताची तशी चढ करचे दिवसाची जप तसे आम्ही आज आईचे कसं चॅप्टर अस की तकवच्या ना कृष्ण केदना कसं ना तेगेल भगवद्गीता कसं की ते मस्त दाखवून आशिल्ला कित्याक म्हणल्यार ताणेच एक स्वतः सांगेल ना एक बापसून चेडवाक लव लेटर दिला कशी म्हळ्यार ते चेडवाक मोगान एक कसं ना एक लेटर दिता बापूस त्या लेटर कसं की तांची भगवद्गीता ओके तसे आज आम्ही श्रद्धात्रय विभाग योगा लास्ट चॅप्टर आम्ही कसं वाचिलाला नाव उड कसं असवा लास्ट चॅप्टर नाव कसं आशिल्ला देवासुर संपद विभाग येस दैवासुर संपद विभाग योगा नाही आम्ही कसं पळाला कंची पुरा क्वालिटीज आम्ही पळाल कोणाला पुरा येस गुरुनाथ 24 कसली माताजी fearlessness, simplicity, austerity, non-violence. त्या पुरा दैवी स्वभावाच आणि असुरी स्वभाव आम्ही 2 टायपात जनांक पळालते ना दैवासुरा संपद विभाग योगा व्हेरी गुड तशी आज आम्ही कसं ना श्रद्धात्रय विभाग योगा हांगा डिव्हिजन ऑफ फेथ श्रद्धा म्हणा प्रत्येक लिंगोत्तस श्रद्धा म्हणा कसं ना फेथ देवालवर एक विश्वास कसं की त्या फेथ आम्ही श्रद्धा म्हणताची आम्ही पायम पडताना आम्ही कसं म्हणताची श्रद्धा आणि भक्ती पायम पड देवाक भक्ती येवची केदान श्रद्धा येईल मागीरच भक्ती येवचे साध्य तुका देवालवर श्रद्धे ना जाल्यार भक्ती येवचे साध्यना तशें हांगा 17 चॅप्टरांत कृष्ण कसं करता सांग ह्या चॅप्टरांत आम्ही पळोवचे गेल्यार इतली वेळ तो कसं ज्ञान दिता आशिल की अर्जुनाक ताची पुरे कलेक्टिव्ह दावन म्हळ्यार पुरा एक चॅप्टराच्या समरी म्हळ्यार एक फुल कंक्लूड ना 18 चॅप्टर म्हळ्यार एंड कंक्लुजन 17 चॅप्टर तो ऑलमोस्ट कसं की कंक्लूड करचे वतास कृष्ण त्या आम्ही हांगात पळयताची ह्या चॅप्टरांत आम्ही फर्स्ट एक पळया कसा पुरा विशेष हांगास 28 श्लोकास 17 चॅप्टर 4 श्लोकाना खाली 25 श्लोकास नंतर स्टार्टिंगर कसं ना अर्जुन क्वेश्चन निमगिता अनऑथोराइज्ड वर्शिप त्याच मागीर कसं निमगिता ह्या 3 त्रिगुणा कसं की तंतु आमगेला फेथ श्रद्धे कसं की तेव्हा कशी डिवाइड जाला त्रिगुणा भितरी म्हणून हांगा सांगता त्याच मागीर फूड आहार कशी ह्या त्रिगुणा म्हळ्यार 3 मोड्स कसं की सत्व रजस तमस तंतु आमगेल श्रद्धे कशी डिवाइड जाला आमगेल फेथ कशी डिवाइड जाला नेक्स्ट कसं ना आमगेल फूड राजसिक तामसिक आणि सात्विक फूड कशी डिफरंट असं आणि इवन आम्ही त्याग कसं करताच की दुसऱ्यां चॅरिटी कसं दिताच की तेव्हा ह्या त्रिगुणांत असं सत्व रजस तमस आणि नेक्स्ट कसं ना ऑस्टेरिटी आम्ही तपस्या कसं करताच की तेव्हा ह्या 3 त्रिगुणांत डिवाइड जावन असं आणि चॅरिटी तेव्हा 3 डिवाइड जावन असं
नेक्स्ट कसं म्हणत ओम तत्सत सॅक्रिफाईस चॅरिटी ऑस्टेरिटी शुड बी ऑफर्ड टू सुप्रीम हंग लास्ट आके त्रिगुणाच कसं एक्सप्लेनेशन कृष्ण दिते की त्याच्यामुळे लास्ट आक कंक्लूजन कसं हजे फुल चॅप्टरच्या कंक्लूजन कसं हंग आम्ही कसं बरेला श्रद्धा त्रया म्हणजे 3 टाइप्स म्हणजे सत्व रजस तमस आणि कसं श्रद्धात्रय विभागा या 3 कसंच की डिवाइड केला लास्ट योगा अल्टिमेटली ते कोणाक वचुका ते 3 आम्ही मोड्स कसं पळत असच की अल्टिमेटली ते कोणाक म्हण हंगा आम्ही पळयत हंगत अर्जुन कसं क्वेश्चन निमगे तसं म्हणे पळया ओ कृष्णा व्हॉट इज द सिच्युएशन ऑफ वन who does not follow the principles of scripture but worships according to his own imagination? Is he in goodness, in passion, or ignorance? आता कृष्ण आता अर्जुन कसं निमगे तस कृष्णाला गी नॉर्मली है कंडिशन कसं की कलियुगाची जनाला क्वेश्चन तर निमगे तसं अर्जुन फुल भगवद्गीता कसं की तर तागेल क्वेश्चन नाही ताण आमगेल कधी त्या क्वेश्चन निमगे आमगेल सिच्युएशन कलियुगांत अशी सिच्युएशन ता ऍक्च्युअली पळय येते ताका अर्जुनाक कशी एक मुखारी जनरेशन कशी असतं आणि ताजे वेळ तो कृष्णाक एक क्वेश्चन्स निमगे तशी दावनू भगवद्गीता कसं की त्या कसं केला जन्मंताची त्या ब्राह्मणांक मात्र दवो होड म्हणजे सिद्धी पावील जनांक मात्र नॉर्मल जनांक नाही भगवद्गीता म्हण ऍक्च्युअली पळोवचें गेल्यार भगवद्गीता कोणाक नॉर्मल जनांकची सिद्धी पावील जनांक तांकां भगवद्गीता दावको म्हणना म्हणजे शुद्ध प्रेम घेतील जनांक तांकां ऑलरेडी भगवद्गीता दावको म्हणना तांणी ऑलरेडी देवाला कनेक्ट आसाची भगवद्गीता कोणा दावको आमगेल तसल नॉर्मल जनांक कित्याक नॉर्मल म्हळ्यार हे भुईन तसले मागीर जन्म घेतले मागीर आम्ही कसं कर्म करता आसाच की त्या वेदिक स्क्रिप्चर म्हळ्यार देवान एक सांगिल प्रकार ना करच्या केला जन म्हणताची माय लाईफ माय रुल्स ना केला जनार ते असत हांव कोणाक दावका जाल्यार पूज करता तू कोण निमगितलो म्हण एक क्वेश्चन पुरा जन निमगीत ना मिगेल श्रद्धे हांव खंय दावका जाल्यार घालता मिगेल श्रद्धे देवाक नमगन अशें बैसो नमगून बैसो आतांचे सेक्युलर म्हण सांगताच न्हू देवाक नमगून अशें बैसो तू कोण निमगितलो त्या सेम अर्जुन हांगा क्वेश्चन निमगिता मुखार येवची पिढी कसं की ते असल एक इमॅजिनेशन वाईज देवाक पूज करता तो जस्ट इमॅजिन करता ताजेवेर तागेला भरवस फेथ कसं की विश्वास ताजेवेर असता ते करेक्ट वा त्या सत्व गुणांत की तमस गुणांत की रजस गुणांत म्हणून कृष्ण सांगता ना आम्ही कसं नाही कळतं की आम्ही कसं ना प्रूफ दावका आमकां ना तशें म्हणून जाल्यार आमी आतां हांगा ह्या वर्ल्डांत नॉर्मल जावन आमी एक भौतिक जगतांत पळयल्यार प्रत्येकाक आमी कसं ना इवन आमी प्रोडक्ट पळयता ताजी मागशी कसं ना आमी पळयताच आनी तू कसं कसं असतं हें कसं ना ऑथरायज्ड असं की ना म्हण प्रत्येक आमी पळयताच ना ह्या भौतिक जगतांत तांचे आमी आध्यात्मिक जगताक कितें अप्लाय करनाची हांव कसं नाही कोणाला पूज करताच की त्या शास्त्रांत आस की ना केला जन कसं करताची खंयची एक मनीस तोच ताका देव म्हण सांगून घेता आणि कसं ना पुरा जन तागेल मागशी धांवन ताची ऍक्च्युअली त्या शास्त्रांत आस की ना प्रत्येक इवन चाणक्य कोण आयिल्लो की हांगा हे चंद्रगुप्त मौर्य चाणक्य कोण आयिल्लो की ते कलिसंतरण उपनिषदान तांगेल ऑलरेडी डिस्क्रिप्शन आसा तशी धांवन तांणी ऑथरायज्ड कसं ना हांगा ऑलरेडी कोण तांकां देव म्हण सांगताच की आमी फर्स्ट पळोवन घेवं पुराणांत बरयला की ना तांगेल बदल चैतन्य महाप्रभू आयलो केला जन्मंताची तो जस्ट एक मनीस आशिल्लो म्हण नाही पुराणांत बरयला तो स्वतः देव म्हणून तशें म्हण जाल्यार आमी ऑथरायज्ड पळोवका फर्स्ट कसं केलं की इमॅजिनेशनांत करूनच हांगा अर्जुन तांच निमगीत कृष्णाला इमॅजिनेशनांत केला जन वर्शिप करताची जाल्यार बट दे डू नॉट फॉलो द प्रिन्सिपल्स ऑफ स्क्रिप्चर्स म्हळ्यार त्यांनी वेदिक शास्त्राक नमगनाची पुराणान नमगनाची इमॅजिनेशन वयली देव आस की ना म्हण तांकांची कन्फ्युजन तसं एक क्वेश्चन निमगिता ह्या क्वेश्चन निमित्त फुल चॅप्टर एक कसं की श्रद्धात्रय विभाग योगा म्हळ्यार 3 मोड्स गुडनेस पॅशन आणि इग्नोरन्स म्हळ्यार सत्व रजस तमस सांगतो हे वर्शिप आम्ही फेथ कसं दवरला की सत्व रजस तमस सांगतो विंगड दत्तस म्हणून कृष्णान सांगता नेक्स्ट कसं ना श्री भगवान उवाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु कसं म्हणतास कृष्ण आता ऐकव कसं ऐकू का नाव शृणु म्हळ्यार अर्थ कसा ना ऐकव जस्ट हिअर
अत कसा आम्ही ऐकू का देवाल तोंडा दाखवून according to the modes of nature acquired by the embodied souls one's faith can be of 3 kinds. आणि कृष्ण कसा म्हणतात असं ऐकलेला श्रद्धे कसं अस की ते तिन्ही विभागांतू डिवाइड करेत ते कशी सत्व रजस आणि तमस आणतो. आता नेक्स्ट कृष्ण एक्सप्लेन करत असतात का अकॉर्डिंग टू वन्स एक्झिस्टन्स अंडर द वेरियस मोड्स ऑफ नेचर one evolves a particular kind of faith. आणि कृष्ण कसं म्हणतात असं आमका हे सत्व रजस तमस ताजी वैरी ताजी इन्फ्लुएन्स वैरी आमगेले एक श्रद्धे कसं अस की त्या generate जातात or develop जातात. Next question, the living being is said to be of particular faith according to the modes he has acquired. हंगा कशी म्हणारी एक नेक्स्ट कृष्ण कसं म्हणता आमगेला स्वभाव म्हणारे आमगेला कसं नाही एक मेंटॅलिटी दव एक मोड्स ऑफ नेचर आम्ही त्रिगुणांत कंची गुणांत आम्ही असाच की त्या गुणांत तसल एक देवते दव तसल एक बुत्ता दव तसल एक मनशाक आम्ही कसं करताची तंगेल वैर आमगेल श्रद्धे असता म्हणून कृष्ण सांगता. नेक्स्ट सांगा 17.4 अंक कसं म्हणतात कृष्ण यजन्ते सात्विका देवान यक्ष राक्षसीं रजसः प्रेतान भूतान गणांश्चन्ये यजन्ते तामस जानः. अंग कृष्ण कसा म्हणतात यजन्ते सात्विका देवान देवतेंकानी पूज करतला त्या ब्रह्म असो ईश्वर असो इंद्र असो कंचे एक देवते देवी देवता न दुर्गा असो तंगेल पुरा पूज कोण करचे सत्वगुणांत असेल जन म्हणजे त्यांनी देवने त्यांनी देवता देवतानी Miguel voice correct sir. कोणे अनम्यूट कोण सांगितलं वॉइस करेक्ट सर chat box on this marriage voice audible aswa Gurunath Prabhu Miguel voice audible aswa Hare Krishna ऐकत okay thank you thank you yes so हंगा आता मी पळायला त्रिगुणांतू कशी डिफरन्शिएट जात तसं म्हणारी आमगे श्रद्धे कसं की त्या डिफरंट जात तसं हंग कृष्ण कसा म्हणतात सत्वगुणांत शिलो ते देवतेल पूज करतात आता सांगल्या भगवान आणि देवतेल मध्ये मस्त डिफरन्स असं कृष्ण आम्ही पळायला असलारी युनिव्हर्सल फॉर्म 11 चॅप्टर आम्ही कसं विश्वरूपा संदर्शन योग आम्ही कसं पळेल की तंतु कशी देवते पुरा कोण असाच की त्यांनी देवाला भगवानाला एक कसं ना युनिव्हर्सल विश्वरूपांत काही असताची तेगेले एक इन म्हळ्यार हाताच्या पायाच्या एक कसं ना पार्ट्स जाऊन असाची देवते पुरा त्यांनी कंप्लीट नाही त्यांनी कसं सँक्शन करत असाच की त्या विष्णूला थ्रू दवो कसं ना कृष्णाला थ्रू येत असं म्हणून म्हणजे त्यांनी कसं ना सत्वगुणांत असाची तांक पूज करचे वाईट नाही त्यांनी सत्वगुणांत असाची त्यांनी पूज करतल जन म्हणजे त्यांनी एक गुडनेस लाईक गुणांत असाची. नेक्स्ट कसं ना यक्ष राक्षसीं रजस अंगा राक्षस आणि यक्ष म्हणारी मस्त एक आम्ही हंग पळण असताना केला जन मिनिस्ट्राल मागशीची बोंत असताची दुडवा मागशी म्हळ्यार कोण दुडवाळ मिळते की तांगेल मागशी बोंत असताची मस्त एक पॉलिटिशियन्स आम्ही पळयत जस्ट एक तांगेल एक सिग्नेचर दावकदला रे ना एक कसं की एक कामाक दावकदला रे त्यांनी वचून कसं ना एक रायाला पुढे कालांत असेल रायाला वचून बोंत आशिल्ले दव तांगेल मागशीच बोंत आशिल्लो दवो कसं ना त्यांनी जस्ट एक डिझायर फुलफिल करच्याक तांगेल मागशी बोंचे ऍक्च्युअल जाऊन त्यांनी तांकां कसं ना फॉलो करतानाची ऍडमायर करतानाची तसल जनांक जस्ट तांगेल एक काम दावची खातीर त्यांनी कसं हॉड्डे लोकांक मागशी त्या दो राक्षस राक्षसांगा रजस गुणांक कितें आसा त्यांनी कसं देवाल किंत एक पावरफुल जावचें पडत असं जाल्यार
तांगेले एक कसं ना डिझायर ते केदने फुलफिल दायना जातील डिझायर. नेक्स्ट कसं ना हंगा प्रेतान भूतान गणांश्चन्ये हंग कृष्ण कसं म्हणतात तमस गुणांत असेल जन कसं ना बुत्ताक आणि प्रेताक पूज करताची म्हणून कृष्ण सांगतस. अत एक हंगा इन्सिडेंट येता कृष्ण लीलांतची कात्यायनी देवी ती देवते अंतू येत ना ती देवाला एक कसं ना बहिणे रूपार म्हणजे ती देव नाही ती ताजे की चिक्के तगेल ऑर्डर चलता ती कात्यायनी देवी कोणस की देवी आमगेली ती कसं ना या पुरा गोपी कोणस की तानी पुरा तिक्का प्रे करत आशिल्लेची आणि ती कसं ना किती प्रे करत आशिल्लेची त्यामुळे कृष्ण कसं की तांका बमनाल रुपारी दावक आशिल्ला म्हणून सांगून तांणी कसं ना देवाल खातीर प्रे करता तशीच आम्ही देवतेला वत्ताना आमगेले एक स्वभाव कशें आसूं का म्हणून हांगा एक दाखयते हे पास्ट टाइम म्हणो हे एक लिलेन तांकां एक एग्जाम्पल दिता. देवतेला वत्ताना आम्ही नॉर्मल जावन कोणाला एक गणपतीला देवस्थाना गेल्या ईश्वराला देवस्थाना गेल्या दोघांचे एक देवील देवस्थाना गेल्या आमगेले कसं नसता आम्ही देवाल भक्ती निमगिनाच रादर आम्ही कसं निमगिताची इतली होड लिस्ट असता त्या दिल्यार मात्र तू गेला पल्ले येऊन तू पायम पडता नादला हांव पायम पडना म्हणून सांगताच केला जण आता देवीन तुक संतान दीनी जाल्यार त्या देवील वयर आमगेल कसा विश्वासू उठून होता आणि म्हणतात हांव आनी त्या देवस्थाना वचना तीन म्हाका त्या दिनी ना एक देवतेला गेल मागीर कसं ना एक बिझनेस तू दिल्यार मात्र हांव तुक दिता थंय आमी कसं ना देवीक ऍक्च्युअली इश्ट कसं ना देवाल भक्ती कित्याक म्हळ्यार ती स्वतः कसं करतास देवाल भक्ती करतास म्हळ्यार ती योग माया शक्ती देवी म्हळ्यार कोण योग माया शक्ती ती कसं करतास योग माया कोणाल शक्ती ती कृष्णाल शक्ती कृष्णान सांगला मग की ती करतास एकादशी कोण असते ती गेलेची योग माया शक्तीलेची एक कसं ना एक रूप एकादशी ती कसं करतास देवाल ऑर्डर वैरी चलतास त्या टायमार आम्ही देवीला कसं निमगू का म्हाका कृष्ण भक्ती दी कित्याक म्हाका विष्णू भक्ती दी कित्या निमगू का कित्या म्हळ्यार तिका खुशी जाता ती वय तांची करतास అవసరం వచ్చిన तू कसं करेक्ट निमगिला री त्यांनी कसा खुशी जाताची అవసరం వచ్చిన हांव बापसू कशी खुशी करत म्हण निमगिला री हांवसू काही खुशी जाता त्या सोडून म्हाका बापसूल कसा नाका मग तू ह्या आणि त्या पुरा दी म्हाका मस्त एक सकड लिस्ट कोण दिला रे हांवसू खुशी जाता अल्वा कित्याक तिगेल मनान ते असता मिगेल चेडू कसं आस की त्या बापसू खुश करो तशीची देवते पुरा कसं असाच की देवाल अंडर असाच तांनी तांगेला वचून आम्ही भौतिक निमगुचनच एक उडगास दवरता तांगेला वचून आम्ही त्या दी ह्या दी म्हण निमगुचनच आम्ही कसं निमगू का विष्णू भक्ती दी म्हाका विष्णू भक्ती मेळ मागीर आमकां कसं नाही भौतिक उणेपण जायना पूरा देव ऑलरेडी सेट कोरून आसता आमगेल जीवनांतू वापस कसं उणेपण जायना तशी आम्ही देवतेला आणि कोणाला वता फर्स्ट कसं निमगू का विष्णू भक्ती निमगू का त्या निमगेल्यार मात्र तांक समेत एक खुशी मिळता आणि तमस गुणांत आशिल्ल्यार रातीची पूज करचे तांगेला ना त्यांनी खाऊचे कसं की तामसिकची तशी हा कसं की हंगा विभाग श्रद्धे कसं की ताजी विभाग जात असं नेक्स्ट कसं म्हणता ऑस्टिरिटीज अँड पेनन्सेस नॉट रेकमेंडेड इन द scriptures performing them out of pride egoism and then lust and attachment आणि कृष्ण कसं म्हणतास टॉर्चरिंग देअर बॉडीली ऑर्गन्स आता कृष्ण कसं म्हणतास थमस गुणांत आशिल्लो एक असुरी स्वभाव आशिल्लो मनीस कसं करता स्क्रिप्चर आणतो म्हळ्यार त्या पुरा वैदिक शास्त्रांत बरे नदातील यज्ञ आणि ताकाची कष्ट भोग बसूच्या ना केला आम्ही आज समय पळन आसतले केला गावांत आणि सान गावांत माते भितर पूर्ण रपच्या योगासन म्हणून सांगताचे ते टॉर्चर न्हू देहा भितर देव आस ना देहा भितर देव असताना ऑलरेडी तू देहाक टॉर्चर कितें दितस देवान एक प्रिस्क्राइब्ड पंचरात्रिक विधी दिला तसं एक विधी दिला त्या करची सोडणं तांगेले ओन एक कसं स्ट्रगल करणं कसं करताची हाव मुखारी ह्या दावका म्हणून सांगून तांनीची कसं ना आणि तांक कसं ना देवाल भक्ती आसा ना तांगेल डिझायर तांगेल मेटेरियल डिझायर असता मग त्या दावका ह्या दावका भौतिक इच्छा असता आध्यात्मिक इच्छा असा ना तसा लोकाला सिद्धी दाव कसं एक पवर दावका म्हाका वेल्थ दावका तसं एक मनांत असता ऍक्च्युअल जाऊन देवाला भक्ती असा ना तांगेल माथ्यांत आणि कसं नसता त्यांनी दावका म्हणूची आत्ताच्या केला पळयत ना
उज्जर चलच्या तसल पुरा एक त्या पुरा वैदिक शास्त्रांत खई मेन्शन ना तसल पुरा कोर्न कसं करताची तांकाची सफर करताची म्हळ्यार तांगेल्याची बॉडी तांणी दुखी पावताची आणि तांकां कसं जावका की ते टेम्पररी न्हू आमगेल बॉडी खंय तरी असत की जीव कसं असत की ते आमकां बॉडीक दावका आशिल कसं वेल्थ बंगार हेरून घेवच्या त्या पुरा ह्या बॉडीक दावका आशिल्ला बॉडी मेल मागीर दव एक बेडांत पडल मागीर आणि त्या बॉडी कसं दावका म्हणून इच्छा आसना मंतरच जनाक निमगे कसं तांकां भंगार हांडिला खुशी जाता ना कित्याक तेंगेल बॉडीच तांकां सपोर्ट दिता ना त्या टायमार आमकां कसं खुशी जायना मेल मागीर आमकां कसं जावका आतां कोण रावणान तो जस्ट रामाक एक्सेप्ट करत आशिल देव म्हण ना तो कसं करता ईश्वरा लागीं वचून फुल ईश्वर कसं करता तो देवाल म्हळ्यार तो केदनाय म्हणता राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे न्हू ईश्वर केदनाय रामालेची ध्यान करता असता पार्वती निमगी तंतु कोणाल ध्यान करता म्हणून तेदांत तो विष्णू सहस्रनामन कसं म्हणता राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने ईश्वर कसं म्हणता हांव केदनाय एक रामाला नावावयरी कॉन्सन्ट्रेशन दिता असं म्हणून सांगता तो त्या टायमार रामाला नावावयरी कॉन्सन्ट्रेशन दिताना रावण कसं करता तो कसं करता कोप येवन म्हळ्यार तागेलो कंट्रोल ना असुरी भावांत एक कसं म्हळ्यार काली तांकां कोप्पा वयर कंट्रोल ना तो कसं करता कैलासची उबोर व्हरच्या पळयता म्हळ्यार तितले आशा आणि अनेक कडेन ती हिरण्यकशिपू इतल्या हें जावन आसता की तागेल बॉडी खाली तागेल बोन्स मात दिसता आसताची बाकी पुरा कसं ते टर्माइट्स म्हळ्यार वाळती खावचे हें आसता न्हू इन्सेक्ट त्या पुरा तागेल देह कसं आसा की ते पुरा चाबून खावन आसता खाली एक कसं हड्ड मात्र वरील आसता तितल्या तपस्సు कोरून लास्ट कसं जाता वंतवा तो अमर जातवा ना अल्टिमेटली तो देवाल हातांत मोरून वता तितले पुरा कोरून कसं प्रयोजन तू जस्ट देवान सांगितलं ऐकलं असला री तुगेल जीवन लायक जाता आशिल्लें नेक्स्ट हांगा एक कसं तपस्याची बगी पळयला ताजे की पुढे आमी पळयला श्रद्धे कशी 3 विभागार जाता पळयला आमी तपस्या कशी 3 विभागार जाता आतां आमी पळया फूड कशी 3 विभागारी रजस तमस आणि सत्वांतू कशे फूड विंगड जाता असं म्हण फूड इन द मोड ऑफ गुडनेस इन्क्रीजेस द ड्युरेशन ऑफ लाईफ हांगा कृष्ण कसं म्हणता असं सत्व गुणांत आमी कसा आहार घेता सच की त्या कसं जाता असं आमगे लाईफ आयुष्य कसं की त्या चड करता प्युरिफायज वन्स एक्झिस्टन्स म्हळ्यार आमकां मानसिक जावं आंतरिक जावं प्युर आसताची कसं नाही डिसीज आसना नेक्स्ट कसं गिव्स स्ट्रेंथ हेल्थ हॅपीनेस अँड सॅटिस्फॅक्शन एक आमी केदनाय आमी म्हणटाच न्हू हिंदीन तू जैसा अन्न वैसा मन आमी कसं करताच की आमगेल मन तशी जाता कित्याक फूड आमी कसं प्रिपेअर करता सच की तशी जावन आमी कसं म्हणटाची देवाक ऑफर कराची प्रत्येक देवस्थानात आमी देवस्थानात जेवण करून आयला दिवस आणि घरात जेवण केलेलं दिवस मस्त एक डिफरन्स आमी पळोवत न्हू मस्त एक कसं मस्त होड एक डिफरन्स ते कित्याक देवस्थानांत आता आमी पुराजन वेंकटराम देवस्थान वचून जेवण येवन आसतले त्या देवस्थान आणि घरांत आशिल्ल्या देवस्थान मस्त डिफरन्स असता त्या देवस्थानाक मस्त रुची जाता सेम डिश आमी कसं घरांत करताची जाल्यार त्या तितले कसं एफेक्टिव्ह ना कित्याक देवस्थानांत कसं आमी जेवण करता सच की त्या देवस्थानान जेवण देवाक फर्स्ट ऑफर करून आसताची देवाक फर्स्ट दिवन आसताची देवान घेतलं मागीर त्याचे आशीर्वाद देवान दिलेला आशीर्वाद कसं की त्या ताटांत त्या फुडांत असता त्या फूड कसं करताची येऊन मेन फूड कसं की ताका मिक्स करताची त्या कसं जाता प्रसाद जाता कळलं त्या प्रसाद मागीर त्या वांटिताची जनाक आमी हांगा नॉर्मल जावन मंगळुरांत आशिल्ले जनांक गोत आसतले प्रत्येक देवस्थानांत अन्न प्रसाद म्हणून दिताची कित्याक देवान खाल्लाल कसं की त्या आमकेत म्हळ्यार तागेल वरिला उश्टी देवाला उश्टी कसं की आम्ही नॉर्मल जाऊन दुसरी जनाला उश्टी खाल्ला री कसं त्या तितले एफेक्टिव्ह ना म्हळ्यार तांगेल कर्म आमकां येता जाल्यार देवान खाल्ला आमकां दिसेच ना देव कशी खातलो आमी कसं शीत दवरला की एक कण समेत कडकड जायनी तशें म्हणून देवान खाल्ला आणि खावचे आध्यात्मिक म्हळ्यार आमी खंयची भक्ती री प्रेमात दिताची त्या खाता आणि त्या आमी स्वीकारसून घेताचे नेक्स्ट कसं कृष्ण म्हणता अंतू सत्व
असता देवाक केदाने ऑनियन गार्लिक म्हळ्यार कसा ना नीरुल्ली म्हळ्यार एक ऑनियन आणि गार्लिक त्या घालल एक वेजिटेबल्स ओटू मिक्स करनाची देवाक सेपरेट सात्विक आहार म्हणून दिताच देवाक त्या देवस्थानान जावचे आम्ही समेत घरांत कसं करताच की विथआउट ऑनियन गार्लिक कसा पुरा आम्ही केला की फर्स्ट देवाक दिवका ताज मागीर आम्ही स्वीकारसून घेवका तशी हंगा हंगा कृष्ण कसा म्हणता सत्व आहार कसा की ते घेतल्यारी आमगेल बॉडी फिट असता आणि लॉंग ड्युरेशन कसं नाही ह्या डिसीज आहे ना आमका आम्ही नॉर्मल जाऊन आता आमका हुशार नातील टायमार डॉक्टर कसं म्हणता पॅज जेवण नॉर्मल फूड घ्या कितले उणी जात रातसिक कित्याक तीक मस्त स्पायसी कलर कसं जाता आमगेल बॉडी डायजेशन सिस्टम काम करना त्या टायमार त्याच्या सत्व आहार घेताना कसं जाता आमगे डायजेशन सिस्टम सम रीतीर काम करता लिव्हर सम रीतीर काम करता हेल्थी असताना कसं आमगेल मन समेत फ्रेश असता आणि कसं मन फ्रेश असताना आमी केन्ना सॅटिस्फाईड असताची आणि हॅपी असताची नेक्स्ट कसं ना दॅट नरिशस फूड आर स्वीट ज्युसी फॅटनिंग अँड पॅलेटेबल कृष्ण म्हणतात ते कसे असता आहार तसं आहार कसे असता स्वीट म्हळ्यार एक गॉड असता चड गॉड नाही जस्ट दाव कशे प्रकार गॉड असता ज्युसी एक फ्रुट्स कसं की तातूं फ्रेश ज्यूस असता आम्ही फ्रूट खाताना कसं जातात आंबे सीजनात जस्ट डाऊन गेला आंबो खाताना त्याची ज्यूस कसं की फ्रेश असता त्या घेयाची आणि माझा बॉटल घ्यायची आम्ही डिफरन्स पळवत ना फ्रेश आंबा धुवून हाडताना खाताना त्या एक ज्युसीनेस कसं असतं की त्या खंयचे दुसरे प्रोडक्ट आणत असताना फॅटनिंग म्हळ्यार एक तुप्पाच्या दुधाच्या वस्तू कसं की त्या पॅटेबल म्हळ्यार मस्त जिब्बेक लायक दावची तसं असता जिब्बे मस्त दुखी दिना त्या नेक्स्ट कसं म्हणता फूड्स दॅट आर टू बिटर मस्त कोड आशिल्ला एक असता नॉर्मल करातेची कोड आम्ही कसं सांगता करताच कितें असता मस्त कोड आशिल्ला दव मस्त सॉल्टी अंश आशिल्ला दव मिर्च आशिल्ला दव कसं ना मस्त एक आम्ही कसं करताच इंदा पीठ घालून चड एक कसं ना ते एक स्मेल असतं ना ताका हाई टेम्परेचर हाई टायपार आशिल्लें ते कसं असतं की ते जिब्बेक लागले कुठल्या कसं जाता जिब्बेक थोडे दुखी जाता दवा ड्राई असता दवा हॉट तिक आशिल्लें एक कसं असतं की राजसिक नेक्स्ट कसं ना ते खाल्ल्यार कसं जाता पेन दुखी सुरू जाता आमगेल आध्यात्मिक जीवनांत हावेवर ते आमकां सपोर्ट करना भौतिक आमगेल कसं शरीर आस की ताका दुखी दिवचे सुरू जाता लिव्हर वायट जावच्या दवा कसं ना डायजेशन सिस्टम गॅस्ट्रिक तसल पुरा जावचे सुरू जाता आणि कसं ना डिसीजेस आमकां आत्ताची पुरा आम्ही नॉर्मल जावन पळयल्यार फूड पॉयझन तशी पुरा जावची कशी फास्ट फूड खाला ती इवन आम्ही कसं आम्ही म्हणतात की 2 मिनिट्स फूड दवो कसं ना जस्ट मेड फूड असतं कसं की त्या फूड कसं असतं ते राजसिक असतं नॉर्मल जाऊन आणि कसं म्हणतं कृष्ण नेक्स्ट तामसिक टायपार कसं ना 3 घंटे की चड आशिल फूड म्हळ्यार कुक करून जाल मागीर 3 घंटे दवा 3 घंटे ते तू कुक करता म्हळ्यार ते फूड कसं की ताजी मागीर खावची तसं फूड नेक्स्ट कसं विच इज टेस्टलेस ताका कसं नाही टेस्ट ना ताका मसालो घालना जाल्यार ते टेस्ट असना नेक्स्ट स्टेल म्हळ्यार कसं ना वायट जावन आशिल्ला आमी कसं नाही मांस खाता तसंच की ना रातची कशी मस्त तीक असता फास्ट फूड आणि हॉट तीक चिल्ली टायपार नेक्स्ट कसं ना तामसिक आहार कशे असता स्टेल एक मांस कसं करताशी एक मीट इटिंग कसं की आम्ही पळयला रे तामगेल फुडा भितर वचून डायजेशन मस्त इजी जायना सात्विक आहार गेल कुठले डायजेस्ट जावन सेटल जाता एनर्जी पास जाता तामसिक राजसिक आहार कसं थोडे वेळ असताना तुगेल गॅस कसं की ते चड सोडका जाता का तशी जावन कसं केला पट्टी ओव्हरवर्क आमगेला डायजेशनाक नेक्स्ट कसं येवचे तामसिक आहार ते तू 3 घंटे 4 घंटे तुगेला कसं नसता पोट्टारी एब्डमन म्हणजे पोट्टान तू असता फूड पायपान तू असता ताचे मागीर कसं जाता ते डीके जावचे सुरू जाता आणि कसं ना लिव्हर प्रॉब्लेम मागीर कसं ना एक वायट जावचे चान्सेस असता आमगेल पोट्टा भितर आशिल्ल्या
नेक्स्ट कसं ना मस्त सॉल्टी म्हळ्यार टेस्टलेस सेम फ्रूट ज्यूस 20 रुपयाक मेळटा खंयच्या अंगडीन फ्रेश जावन आमी करून दियास म्हळ्यार तांचे फ्रूट ज्यूस 4-5 एक म्हयनो थंय दवरना ताजे मागीर पिवची कसं ना वाईन ग्रेप्स तू ग्रेप ज्यूस करून आत्ता पिवयता त्या सोड तू एक म्हयनो मागीर ताका कुसोन म्हळ्यार फुल वायट जाल मागीर तू ताका टेस्टलेस कोर मागीर कसं ना वाईन म्हण मेळटा ताका आमी कितली दिताची 200 रुपये दिताची 20 रुपये मेळचे आशिल्ले आमी वायट करून 200 रुपये दिवन पिताची केला वचन तसल जनांक ते फूड कसं ना तामसीक अनक्लीन म्हळ्यार समना त्या अर्थ कसं ना ते करची जाग कसं की नो मीट मांस कसं ना ते लायक म्हळ्यार एक मेल्लेले एक डेड बॉडीच्या कसं ना आमी खात तसाची ते सेम कसं ना हद्दू आणि त्या सूण मज्जर रोड सायडान तशिल्या कसं ना एक कागे ना एक क्रो कायलो समेत खात त्या सेम फूड आम्ही कसं करता चिक्के मसाल घालून चंद करून हे करून आम्ही समेत खाताची सेम डेड बॉडी ना आम्ही खात तसाची त्या कृष्ण कसं म्हणते तसल खातल जन कसं ना तामसिक गुणांत तसाची कृष्ण सांगता नेक्स्ट कसं ना सॅक्रिफाईस कसं ना त्याग त्याग समेत कशी मस्त एक टाईपर असता गुडनेस सांगता आशिल कसं ना तो स्क्रिप्चर्स म्हळ्यार आशिल एक फॉलो करून रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो करून तो कसं करतास सॅक्रिफाईस म्हळ्यार कसं ना जपा यज्ञ करच्या सॅक्रिफाईस म्हळ्यार हांगा दुसरी कसं नाही यज्ञ करच्या ते यज्ञ करताना स्टार्टिंग कसं ना फर्स्ट गुडनेस सांगता असताना कसं ना अकॉर्डिंग टू स्क्रिप्चर्स आणि तेगे ड्युटी कसं की तो अकॉर्डिंगली करतास वेदिक शास्त्रा वैरी तो ड्युटी तेगेल फुलफिल करतास तसं लोक भौतिक जगात पळोवचे म्हणजे मस्त उण आहे त्याचे जाऊन आम्ही कसं म्हणते जप करायची आणि ते जप कशें तुका वारेंत करची न्ही बैसून एक गडेन बैसून चंद कोरून कॉन्सन्ट्रेशन दिवन जप करका नेक्स्ट कसं ना बट दॅट सॅक्रिफाईस परफॉर्म फॉर सम मेटेरियल एंड ऑर बेनिफिट नेक्स्ट अनेक टायपाचे हवन पुरा असताची ते कशी म्हळ्यार दुसऱ्यांक म्हळ्यार एक कसं ना डिझायर म्हळ्यार एक इच्छा पूर्ती करच्याक ते यज्ञ करच्या ते कसं ना अकॉर्डिंग टू पॅशन नेक्स्ट कसं तामसिकांत कसं ना नो स्पिरिच्युअल फूड इज डिस्ट्रीब्युटेड एक प्रसाद कसं म्हणतात की तांतो तामसिक यज्ञ करताना प्रसाद कशी त्यावेळी तामसिक मेळच्या नेक्स्ट कसं थंय कसं नाही वेदिक चॅन्टिंग आणि असं ना म्हळ्यार वेदशास्त्र ना यज्ञाक जस्ट कसं की एक तांगेला मनांत आयला तांणी केलं 4 जणांक आपयला केलं आणि कसं तांतू देवाल वैरी भक्ती ना एटलीस्ट राजसिकांत कसं आम्ही एटलीस्ट ದೇವತೆ ಲಾವತ್ತಾಚಿ ಕಸನೆ ನಿಂಗುಚಾಕ ತಾಮಸಿಕಾಂತು ದೇವತೆಲಾಗಿ ವಚನ ತಗೆಲ್ ಮನ ಅಂತ ಶಿಲ್ತು करतात रावण आम्ही पळयला तो कोणाला गेलो शिवाला गेलो ईश्वराला गेलो जाल्यार ताण केलेला एक रीती कशी अस तो म्हणता हांव मक्काची मारून घालता तू बी न्ही प्रकट जायना जाल्यार म्हणून एक कसन धमकी दिवन देवाकच एक कसन एक धमकी दिवन मुखाराची म्हळ्यार फेथ ना ते भक्ती ना तेगेले श्रद्धे भक्ती ना जाल्यार आसा एटलीस्ट रेस्पेक्ट त्या बी न्ही तेवय ना तेगेलागी तसं एक आमगेल्या समाजान ते मस्त कडेन आमी पळयत वेदिक नॉलेज ना तांकां वेदिक शास्त्र ना श्लोक गोतना खंयचे मंत्र सांगता म्हण गोतना शास्त्रांत तशीच कोण सोडची इवन आताची वार्डीक आमी कसं पळयत आसाच की तांतू भट्टाक श्लोक म्हळ्यार एक मंत्र गोत्तच की ना तेवय आमकां गोतना जस्ट एक खंयची हायलाइट जावची मंत्र होडान एक मायकान सांगता शिवाय नॉर्मल जावन एक विवाह विधींत आमी कसं पळयत आसाच की तांतू एक शास्त्र प्रकार वेदिक हाजी वयर रचनाची ते कसं ना खावच्या पिवच्या मेळ्यार जाले जनांक आमी एक हॉटस्टिक दाखयला जाले जनाले धरून ते आताचे एक विवाह विधी जावन गेला जाल्यार थंय समेत कसं ना देवाला एक विवाह मंडपांत आमी कोणचे देवाल एक फोटो पळोवचे मेळना आमकां ना आताचे असता की खंयची एक मुल्यांत कोण असता एदूर दिसाना एदूर खाली कसं ना बट त्यावेळी कसं सांगताच की ताका गोत आमकां कोणाकय गोत तसल एक स्थिती जावन गेला आताचे खाली आमगेल मात न्ही मस्त रिलिजनांत आमी पळयला की कसं नाही संकट म्हणून खंय मेळना आमकां ते कसं ना आउट ऑफ इग्नोरन्स तामसीक भावनेन तू करतासाची तामसीक म्हळ्यार कसं नाही तुमकां गोतना तशी इग्नोरन्सांत केल्यार तामसीक नेक्स्ट कसं ऑस्टिरिटी
ऑस्टेरिटी म्हळ्यार तपस्या. तपस्या ಅಂತ कशी हंगा कसा म्हणतो कृष्ण, वर्शिप ऑफ द सुप्रीम लॉर्ड, the brahmanas, the spiritual master, superiors like father and mother, cleanliness, simplicity, celibacy, and non-violence, and also austerities of the body. कृष्ण कसं म्हणतं सांगा, हे तपस्या कसं असकी ते कसा पुरा इन्क्लूड जाता, वर्शिप ऑफ द सुप्रीम लॉर्ड म्हणा विष्णूला आरती देव कसं म्हणतात आम्ही आराधना, विष्णू आराधना, वर्शिप ऑफ द सुप्रीम लॉर्ड. नेक्स्ट ब्राह्मण सेवा तेव्हा इन्क्लूड जाता. नेक्स्ट कसं ना गुरु सेवा, हे आमके कसं ना प्रॅक्टिकली जाऊन असेच ना आमगेल पुरा जनल जीवनांत ना गुरु आमका प्रति दिवस मिळेश ना, तशी म्हणून गुरु सेवा कशी करच्या म्हणून एक मनान त्याला जस्ट ताण सांगील आम्ही ऐकू का. आता प्रभुपाद तागेल बुक्स असतो ना, ताण सांगील त्या बुक आम्ही वाजून तो कसं सांगते की एटलीस्ट फॉलो करचे आम्ही पळो का. त्या नाही दिला ताण कसं म्हणा जस्ट चॅन्टिंग करायची, जप करायची, त्या एटलीस्ट आम्ही फॉलो करका. नेक्स्ट कसं ना आऊस बपसुला मातृपितृ सेवा देवा येता, त्या पुरा करताना कसं जाता क्लेनलीनेस म्हणारी शुद्धता, सिम्प्लिसिटी सिंपल जाऊन असतो का ना. एक आम्ही पळयतो त्यांनी कितले आत्ताचे नॉर्मल जाऊन इस्कॉन डिवोटीज आम्ही पळयतो होडोड एक पोझिशन इंजिनियर्स डॉक्टर्स पुरं ते असे काम करताले भितर टेम्पलांत नाल्यार तांकां कसं न्ही अहंकार म्हणना दव होड्डस्तीक दाखोवका म्हणना सिंपल जावन आसपाची मस्त. नेक्स्ट कसं ना सेलिबसी आणि नॉन व्हायलन्स आर ऑल्सो ऑस्टेरिटी. हांगा कृष्ण कसं म्हणता नॉन व्हायलन्स कसं आस की तेवे एक तपस्याची कृष्ण सांगता. नेक्स्ट कसं ना austerity of speech consisting of speaking truthfulness beneficially and avoiding the speech that offends. कृष्ण कसं म्हणता एक इवन उलोचनतय सत्वगुणांत तशें मनीस तो कशें उलयता पुरा जनांक हित दावची तशी म्हणजे लायक दावची तसला विषय सांगता तो मिसलीड करची तसल विषय सांगना, दुसऱ्यांक वाईट दावो तसल एक विषय सांगना आणि कोणाक ऑफेंड दावो तसल विषय सांगना. One should also recite Vedas regularly. आणि कृष्ण कसं म्हणता रेग्युलरली जाऊन ताण वेदास वाजुका. तर वेद वाजूची म्हळ्यार आमगेल जीवन पर्यंत गेल ते आम्ही वेद आपण इवन वाजूच्या गुरु दावका. तशें जावन आमी कसं म्हणता भगवद्गीता कसं असकी त्या देवाला गीतेच ना देवान सांगिलेच त्या बाई त्या एटलीस्ट वाजूच्या ट्राय करका दिवसाक. तुमका कष्ट जातल स्टार्टिंग वाजूच्या कनी वाट ना हेल्प घेयाची जनाला म्हळ्यार तुमका कसं नाही कळली ना ऍडमिन्स लागी आमगे लागी निमगो येत वाजूचे ट्राय करायचे एटलीस्ट ट्राय करका न्हू आम्ही एटलीस्ट ट्राय करचे पळोवका. आणि स्पीच कसा म्हणते की ताका एक एक्झाम्पल युधिष्ठिर महाराज तो नरका वता म्हण मस्त जन एक कसा ना मस्त मुवीज जावं सिरियलांत पळोवन आसतला जावं ऐकून आसतल्याची युधिष्ठिर महाराज मेल मागीर कसं जाता बाकी पुरा स्वर्ग वता तो नरक एक पाटी पळोवन येता म्हण ते कितें जाता एक पाटी कसं जाता ते अश्वत्थामाला एक स्टोरी पुरा जना गो तशें पुरा अश्वत्थामाचे हस्तीक मारून घालताना कृष्ण म्हणता युधिष्ठिर महाराजा लागी एक पाटी तू अश्वत्थामा मेल्लो म्हण सांग कोणा लागी द्रोणाचार्य लागी एक पाटी सांग म्हण सांगता जाल्यार देवान सांगिला ऐकना अशें तो कसं म्हणता हांव सत्य सांगता मग सत्य सांगता म्हण लेखता तो. आणि कसं ना देवान सांगचे ऐकना अशें तो कसं करता अश्वत्थाम मेल्ला भितर दाखोवन कसं म्हणता हुगूर हस्ती म्हण सांगता. तेदन कृष्ण लेखता मिगेल विश्वास ना हांव कसं म्हणला हस्ती हस्ती म्हण सांगता म्हणेना हांव स्वतः देव तू कसा पाप पुण्य केलता की देवान सांगला रे हांव तुगेल पाप पुण्य कसं करता नल्लिफाय म्हळ्यार हांव तुगेल पाप पुण्य कसं की ताका झिरो कोन्न सोडत तसल शक्ती मेगेला आस. पाप पुण्य कसं करता हांव सत्य सांगला पुण्य मेळता पट्टी सांगला पाप मेळता ते कसं की ह्या भौतिक जगतांत मात आध्यात्मिक जगतांत देवान सांगील तू ऐकू का. युधिष्ठिर महाराज कसं देवान सांगील ऐकना तो कसं करता सत्य सांगता म्हणजे तागेले तो धर्म पुरुष आशिल्ले तो सत्य सांगता. जाल्यार कृष्ण कसं सांगता तू हांव सांगिला म्हळ्यार मेगेल विश्वास ना हांव तुका पट्टी सांग म्हण सांगताना हांव टेस्ट करता आशिल्लें देवालेर विश्वास आस की ना. देवान ते पट्टी सांग म्हणटा की हनुमंत कसं करता वचून लंके उज्ज घालता तो पाप पुण्या विषय उलगास करता ते ना
तो जस्ट देव कसं म्हणते की ते ऐकत असता तशीची ताज मागे कसं होतं मरची टाइम मारी पुरा तक एक जस्ट कृष्ण आलता ऍक्च्युली तो नरक वचन आहे कृष्ण ते कसं करता गेले दुरू नरकाचे एक कसं ना डुप्लिकेट सृष्टिकोन सोडता तो लेखता हांव कसा पाप केला म्हणून तेदान कृष्ण सिनान येऊन म्हणारी तो सांगतो ते येऊन तू हांव सांगेल एक पटी ऐकनी तशी जाऊन जस्ट नरक नाही हा नरकाच कसा ना एक ट्रेलर नरक नाही ताणपळाच्या नरकाच ट्रेलर नरक आणि के मस्त कष्ट जागता ते वच्चा खाव सोण तुका कित्याक तुम्ही गेल भक्त त्याचे जाऊन वापस 5 पांडव कसं असाच की नरक वचन असताच आणि वापस आध्यात्मिक जीवन वचपाच ऍक्च्युअल जाऊन पांडव ऑलरेडी आध्यात्मिक जीवन म्हणारी आध्यात्मिक कसं प्लॅनेट वचून दलता की कृष्ण कसं करता जस्ट कोणाक युधिष्ठिर महाराज जस्ट एक दाखोच खातीर कशी तू देवान सांगेल ऐकना जाल्यार कसं जाता म्हणून आमके एक एक्झाम्पल दाखोवचे खातीर कसं करता युधिष्ठिर महाराजाक जस्ट एक नरकाच कसं ना ग्लिम्स हायलाइट्स दिवन सोडता पेटना तो नरका भितर जस्ट हायलाइट्स दिता देवान सांगना जातील पुरा तू केल्यारी कसं जाता म्हणून दाखोवचे नेक्स्ट and sincerity simplicity gravity self control purity of that thought are austerities of the mind सत्वगुण ಅಂತ आशिलो मनीस कशें आसता दवा शुद्ध सत्व ಅಂತ आशिल मनीस हंग सत्वगुण ಅಂತ आम्ही पळयत जाल्यार हंग कसं मेन कृष्ण कसं हायलाइट करता शुद्ध सत्वाचे विषय म्हणजे एक देवाल बघतो तो कशी टाइपार असता म्हणून तो सेल्फ कंट्रोल्ड तागेले इंद्रिय कसं असती ते ऑलरेडी देवाल वैरी ताण घालून दल्ला तशी जावन तो कंट्रोल आर्टिफिशियल जावन भायर दाखवून ताका योगा सेंटर वचून कंट्रोल करता म्हणून ना मना ऑटोमॅटिकली तेगेले मन कसं की कंट्रोलर येता कित्याक ते मन तो ऑलरेडी देवाक सरेंडर दल्ला देवाक एक पटी तामगेल मन तामगेल तन कसं की सरेंडर दल्ला री देवाल मन कशी सरेंडर दवच्या केदने देवाल विचारान तो आम्ही असो का तेदान कसं ना मन कसं की सरेंडर झाला आणि तन आमगेल बॉडी कशी सरेंडर जावच्या आम्ही कसं काम करता सच की त्याचे रिझल्ट्स कसं की देवाक देऊन सोडता तशी मन आणि तना कसं की देवाक समर्पण जावन आसता ऑटोमॅटिकली आमगेल जीवन कशी कंट्रोल जावन आसता भौतिक इच्छा आमगेल भितर येना तेदान कसं जाता प्युरिटी असता मनान तू म्हणून कृष्ण सांगता नेक्स्ट कसं ना कृष्ण म्हणता this threefold austerity is practiced by men whose aim is not benefited themselves materially but to simply please the supreme in the nature of goodness आता सत्वगुण ಅಂತ आशिल्ले तागेले एक मोटिव कसं इतली पुरा तो ऑस्टिरिटी करता असतना ताजी मोटिव कसं ना सिम्पली टू प्लीज द लॉर्ड जस्ट देवाक खुशी करच्याक हंग वृंदावन परिक्रमा गोवर्धन परिक्रमा मायापुर परिक्रमा ह्या तिन्ही परिक्रमा कसं की वृंदावन ब्रजमंडल परिक्रमा गोवर्धन परिक्रमा ಕೆಲವು ಜನ ವಚನ असतले वृंदावनाक ताणी गोवर्धन परिक्रमा केला ते कित्याक सेम डिस्टन्स कसं की आम्ही हांगा दाखवून ऑफिसा वच्चाक स्कूला वच्चाक कॉलेजा वच्चाक आमगेले डेस्टिनेशन वच्चाक आम्ही यूज करतात नाल्यार त्या आमगेल्या भौतिक इच्छा खातीर नाल्यार आम्ही गोवर्धन परिक्रमा वृंदावन परिक्रमा मायापूर परिक्रमा ते पुरो कितें करच्या देवाक खुशी करच्या मस्त एक डिफरन्स देवाक खुशी करच्या आणि आमगेली इंद्रिय खुशी करच्या इंद्रियाक खुशी जाला कसं जाता आणि भौतिक जगातान तू असताची देवाक खुशी जाला कसं जाता प्लस पॉइंट आता मी राईयाक खुशी केला रे मी जैला तसं म्हणून गेला आम्ही कसं की क्राईम केला खुशी करता फर्स्ट जैलारा खुशी करे जाल्यार जैलारा खुशी करून कसं मेळता ताण एटलास्ट खुशी ना जाल्यार जैलारान
येस. तशी एक देवाक आणि आमका खुशी करचेंत म्हळ्यार आमगेले इंद्रिय खुशी करचेंत मस्त डिफरन्स आस म्हण सांगता हांगा. नेक्स्ट कसं म्हणतात दोज austerities and penances which are performed in order to gain respect. हांगा passion रजसान कशें आसता तेगे ताण कसं तपस्यानी या करून असतं की ते कसन ना कसन दुसऱ्याला नो केला जनासाची सिद्धी दावका तांका कित्याक दुसऱ्यांक मंकट करच्याक हांव देऊ जस्ट एक कसा की एक मॅजिक करचे गोत्तस तांका जस्ट एक हातान कसं की मॅजिक करताची जन लेखताची भांगार दित तो हातान तू मॅजिक करून तो कसं एक सण मट्टार दाखयता जाल्यार तो म्हणता हांव देव म्हण अरे देवान तो सत्य देव जावन आसला रे तू केला भक्ती पळोवन तो ऑलरेडी तुका म्हळ्यार आमी तागेल प्रकार भक्ती करून आसले आसला रे ता इतले पुरो कष्ट भोगू का म्हणना तांची सेम देवाक म्हळ्यार ते मनीस कोण आस की ताका देव म्हण सांगतल केला जनासाचे द हॉनर म्हाका हांव इतली पुरो तपस्या केला म्हाका समाजान तू हॉनर दावका म्हळ्यार एक रेस्पेक्ट दावका केला जन मस्त वेद शास्त्र वाचून कसं करताची देवाल भक्ती करची सोडून जनाल एदुर वचून हांव ग्रेट म्हणजे सूर करताची. नेक्स्ट कसं ना तमसांत केल्यार कसं जाता तांणी तांगेल बॉडीक मस्त दुखी दिताची कित्याक म्हळ्यार त्या असुरी स्वभावांत आशिल्ल्या जनांक तांणी आत्म म्हण गोतना तांणी तांकाची बॉडी म्हण लेखताची आणि कसं तपस्या केलता की आत्माच विषयार वचन तांणी तांगेले बॉडीक तांणी कष्ट दिवन कसं करताची तपस्या करचे पडत आसाची. That gift which is given out of duty at a proper time and place to a worthy person. आता मी कसं पळत असं हांगा चॅरिटी म्हळ्यार दान करचे ते 3 टायपार आसत. दान करचे ते सत्व रजस तमस असं ते कशी म्हण पळया दान करचे फर्स्ट कसं म्हणता प्रॉपर एक वर्ती मनशाक पळोवन हांव दान करचे केला आता समाजांत आमी पळयत कोणाक जस्ट एक डोनेशन लिंक केला जस्ट पेटल तांकां दुड्डू ना मस्त जन टीव्हीन तू युट्यूबान पुरो म्हाका डोनेशन दिया म्हण भोव मारता आसाची जन कसं करताची सिंपती येवन पेटोवन सोडताची. कृष्ण म्हणता तसल दान न्ही दान सत्वगुणांत कशें आसता दान तू त्या मनशाक दिवका की नज्ज की म्हण पळयता व्हेरीफाय करता तो ते दान कंचेक यूज करतास देवाल सेवेक यूज करतास की ताकाची स्ವಂತ बेनिफिट यूज करतास तो समाजाक यूज करतास की कंचेक यूज करतास म्हणून आम्ही व्हेरीफाय करून घेवका आणि प्रॉपर टाइम अँड प्लेस दान करचेक टाइम आणि म्हळ्यार ताजेक नाकनातील टाइम त्या टाइमार दिवची न्ही समची संदर्भ टाइम म्हळ्यार हांगा कसं संदर्भ पळोवन आणि प्लेस कंचे जागेर आसत त्या जाग पळोवन वर्ती पर्सनाक म्हळ्यार अगत्यशील पर्सना मात्र दिवका आणि ते अगत्य कंचे अगत्य कसन एक अगत्य म्हणून आमी कसन फर्स्ट पळोवन घेवका तशी जावन आमी नॉर्मल जावन भक्ती कसं करताची खंय भायर वचूका जाल्यार मस्त जन येताची न्हू दुड्ड दियाची बेगर्स लागींचे ट्राफिक सिग्नलांत आमी राबून आसता थंय मस्त जन निमगीतले येताची भक्त कसं करताची तांगेल गाडींत थोडे प्रसाद पॅकेटांत घालून वचून आसताची त्यांनी असल बेगस पळय कुडले प्रसाद दिवन सोडताचे हांगा आमी प्रसाद कितें दिवचे प्रसाद म्हळ्यार रावतावळ म्हळ्यार प्रसाद म्हळ्यार कसं न्हू देवालेची उश्ट म्हळ्यार देवान शुद्ध जाल्ले कसं न्हू आमकां देवाल कडेन दाखोवन मेळ्ळाले फूड कसं आस की प्रसाद त्या प्रसाद दितान कसं जाता त्या बेगर जावं कसं न्हू ताका तागेल जीवन कसं आस की थोडे जावन पुरो एक पट्टी ट्रान्सफर जावचे साध्य ना तेल कर्म वायट कर्म आमकां वायट जन्म कित्याक मेळचे आमगे कर्म वायट आसता आमकां वायट जन्म मेळटा तशें जावन तो आतां बेगर कसो आस की भिक्षूक तो भिक्षूक जाल्लो तागेल प्रिवियस मागच्या जन्माचे कसं की कर्म आसताले तशें जावन तो ह्या जन्मांत कसो जाला भिक्षूक जाला तशें जावन तागेल कर्म आमी चेंज करचे पळोवका जाल्यार तागेल काम कसं आस की आध्यात्मिक आमी जस्ट दुड्ड दिल्यार कसं जाता ताका कसं जावका की तो घेता आनी वता तशें जावन भक्त कसं करताची प्रसाद दिवन सोडताची ताका हेल्प करताची हेल्प करून ताका ज्ञान दिवचे ट्राय करताची म्हळ्यार तू एटलीस्ट लायक दा जीवनांत तू म्हूण सांगचे ट्राय करताची भक्त.
नेक्स्ट कसा नंद बाबा म्हळ्यार कृष्णाल आन कोण आशिल की कृष्णाल जन्म दत्तन ताण कसं दिला गो ब्राह्मण असत प्रिय म्हणून तो कसं करता नंद बाबा कृष्णाल कुशे कती कृष्णाक एदूर दवरता आणि कृष्णान दिल्लाल म्हणून सांगून कितले की लाख लाख गाय तेगेला 9 लाख गाय आशिल्लो ऑलरेडी त्या लाख गाय थोडे गाय कसं केलं ब्राह्मणांक ब्राह्मण दिला कसं जाता ब्राह्मणाक तू लायक धन म्हळ्यार कसं ना दुड्डू दिला री आणि कसं ना लायक त्या लायक कामाक यूज जाता हरे कृष्णा मेरे वॉइस येतस हरे कृष्णा ओके ओके थँक यू ओके तशी न्हू हंगा कृष्ण कसं म्हणता कृष्णाक दूरदवर न्हू आम्ही कसं डोनेशन आम्ही कसं दिवचे की ब्राह्मणांक ब्राह्मण कसं एक सोसायटीन आता आता येसच न्हू ब्राह्मण म्हळ्यार एक साधू मनशाक एक देवस्थान करच्या की दव एक तो दुसऱ्यांक ज्ञान ओरिजिनल ज्ञान दितस म्हणून जाल्यार ताका आमी हेल्प करेत कित्याक आनीक चड जनांक ते ज्ञान वता ताका हेल्प केल फुडले प्रभुपाद स्टार्टिंग बुक बरयतना केला जन हेल्प येयनी तांकां कळ्ळी प्रभुपाद कसं करता तो बुक बरोवचे सुरू करताना आनी जनान पळयला तो दुसऱ्यांक ज्ञान दिवन तांगेल जीवन कसं आम्ही नरकांक जीवनांक व्यतीत करतसच की ते जीवन कसं लायक करचे पडत असतो ताजे मागीर जनांक कोण तांणी स्वतः ताका हेल्प केला देवाल एक तशी जावन आज आम्ही पळयत मस्त जागेन तू मस्त सक्कड एक देवस्थानांनी जातस कित्याक देवाल एक काम करताना आम्ही हेल्प करका तशी ते एक डोनेशनान ते सत्वगुणान कसं आम्ही पळोवन दिताच रजसान कसं जाता आम्ही दिताच वय जाल्यार आमगेल एक फेम येवच्याक ताजे रिझल्ट आमकां दावका ना मस्त आम्ही इतले इतले डोनेशन दिला म्हणून जनाला सांगून भोंवता अशा दवो न्यूज पेपरांत येवची तसल डोनेशन दवो होडोड वॉलांत म्हळ्यार पगरांत येवची तसल डोनेशन तसल पुरो आसता नेक्स्ट तमसांत कसं ना कोणा दिवका म्हणून गोतना डोनेशन रोड सायडांत ना मस्त एक भिकारीन म्हळ्यार एक भिक्षुक असताच तांणी कित्याक कसं नाही भीक मागतसच म्हणून आमकां गोतना जाल्यार की आमी दिवन सोडल्यार तांणी वायट कामां केल्यार आता बिनी लेखच तुम्ही कोणाकी डोनेशन दिला तो तांत कसं करता नशा पदार्थ घेता ते पाप कर्म न्हू ते कोण डोनेशन दिला की ते पाप कर्म ताकाय वता तशें जावन डोनेशन दितना आमी पळोवन दिवका मस्त जन रोड साइड बेगर्स आणि बसांत येवच्या भिक्षुकांक तो घरांत येवची भिक्षुकांक आमी दुड्ड दिताची जाल्यार तांणी खंयचेक यूज करताची म्हूण गोतना तशी दिल्यार अनवर्दी पर्सन म्हळ्यार तू भिक्ष दिवचे न्हय तसं जाल्यार हांगा पळयाच हेल्प आय नीड मनी फॉर वीड्स म्हळ्यार नशा करच्याक म्हाका कसं दुड्ड दावका म्हूण निमगीतस तसल्यांक आमी दुड्ड दिल्यार कसं जाता तो पाप कर्म केल्यार त्या पाप कर्माच्या कसं की आमकां मेळटा लास्ट कृष्ण कसा म्हणता ओम तत्सत आम्ही हांगा नॉर्मल जावन ओम तत्सत आम्ही कसं म्हणतात की कृष्णार्पणमस्तु ऐकून आसतले तुम्ही पुरा कृष्णार्पणमस्तु म्हणून कृष्णार्पणमस्तु म्हणा कसं अर्थ पुरा कसं की त्या कृष्णाक समर्पण म्हणून तशें जावन कृष्ण म्हणता पुरा वेदिक स्क्रिप्चर आमी इतली पुरा कसं डिस्कस केले की त्रिगुणांत आशिल्ले तर अल्टिमेटली जावन म्हाकाच येवका म्हणून कृष्ण सांगता म्हळ्यार कृष्णार्पण जायन अशें तू कसं दिलता की त्या अर्पण जायना म्हळ्यार ते कृष्ण ज्ञान अशें म्हळ्यार प्रत्येक आमी यज्ञ केले मागीर ते देवी देवताल यज्ञ आसा कोणाकय यज्ञ आसा फर्स्ट आमी देवीला देवस्थान वचून पळयत फर्स्ट तांणी प्रसाद दिवचे कोणाक शालिग्रामा दिवच्या ताजे मागीर देवीक वचून दिताचे कित्याक फर्स्ट तांणी कसं म्हणताची कृष्णार्पणा तुळसी घालची कोणाक देवीक तुळसी न्ही कृष्णाक तुळसी ते एक्चुअली ना त्या कृष्ण कसं म्हणता फर्स्ट कसं की त्या देवाल खातीर दिवका ताजे मागीर ते तू कोणा जावकाला दी खंयचे पाप लागना तुका आणि कसं म्हणता अंडरटेक सॅक्रिफाइस चॅरिटी बिगिन्स ऑलवेज विथ ओम शास्त्रांत आम्ही वेदिक कसं वाजित असाच की तांत आम्ही पळोवन आसताले ओम आदकूनच स्टार्ट जावचे कसं की
कृष्ण कसं म्हणता ओमकार कसं की हावची हरि ओम तत्सत कसं अर्थ त्याच्या पुरा कृष्णाक अर्पण दलाला कृष्णाला इम्पर्सनल म्हणारी कृष्ण म्हणजे कसं एक पर्सनल नाव ना आम्ही एक नाऊन आणि प्रोनाऊन म्हणून ऐकून नसताना नाऊन म्हणा कसं म्हणजे नाव प्रोनाऊन म्हणा कसं ना त्याचे त्या नाव नेशे दुसरे विंगड टाईपर सांगते ही शी म्हणून सांग तशीची कृष्णाला नाव कसं की त्या कृष्ण नलर इम्पर्सनल नाव कसे करचे ओम कृष्ण आम्ही प्रत्येक देवी देवताला पूजे दो कसं नाही पूज करताना आम्ही ओम दाखवून स्टार्ट करच्या ते ओम कसं की टू अटेन द सुप्रीम कृष्ण कसं म्हणता ओम कसं की वैदिक स्क्रिप्चर आणतो मेगेल कधी यूज केलेला आता तत्सत म्हणा कसा अर्थ तत् तत्सत तत्वमसी म्हणा कसा अर्थ one should perform sacrifice finances and charity with word tat to propose such transcendental activities to get free from the material engagement and tat म्हणा कसं ना हाव कसं करतस की त्या मग अटॅच ना म्हणून हाव त्याची इच्छा करताना म्हणत म्हणून हाव कसं करतस की देवाल कतीर करतस तशी जाऊन हंगा कृष्ण म्हणतात तत् मागीर कसं ना ओम तत् सद सद म्हणा कसा अर्थ ऍक्टिव्हिटी डन फॉर द सर्व्हिस ऑफ द लॉर्ड रिव्हील्स द ट्रू स्पिरिच्युअल नेचर सद म्हणा कसा ना सनातन दव सत म्हणार आम्ही देवाक यूज करताची तो सनातन न आम्ही कसं करतसाच की ऑब्जेक्टिव्ह फर्स्ट कसं ना आम्ही कसं करतसाची हरी ओम तत्सत हरी म्हणणारी देव स्वतः ओम म्हणा कसं ना स्टार्टिंग बिगिनिंग प्रत्येक श्लोक आम्ही समेत ओम दाखवून स्टार्ट करताची तत् म्हणा कसं आम्ही करचे ऍक्टिव्हिटी कसं आम्ही ऍक्टिव्हिटी सॅक्रिफाईस चॅरिटी आम्ही कसं दिल की ऍक्टिव्हिटी कोणाक त्या देवाक करतात सत म्हणा कसं ऑब्जेक्टिव्ह त्याच मागीर तुका रिझल्ट कसा मिळतात ऍक्टिव्हिटी दाखवून त्यावेळी देवाल कधी यूज करका तशी जाऊन आम्ही कृष्णार्पणा कसं म्हणजे कृष्णाला कधी आम्ही सेवे करच्या कृष्णालेची ऑब्जेक्टिव्ह म्हणारी देवाल कधी आम्ही सेवे करच्या अर्पण लास्ट आमचे रिझल्ट कसं येतं की ते आम्ही कृष्णाक दिवचे तर आम्ही कृष्ण अर्पणमस्तु म्हणून सांगताच तशी छांग कसं कृष्ण म्हणतात ओम तत्सत नेक्स्ट कसं कृष्ण म्हणतात सांगा but sacrifice austerities and charities without faith in the supreme personality as non-permanent and one O son of Pritha regardless the whatever rites and performed these are called asat सत म्हणा कसं ना केदना असेल ना सनातन म्हणतात असत म्हणा कसं ना टेम्पररी कृष्ण म्हणता केदान तुम्ही ओम तत्सत म्हणारी कृष्णाक अर्पण करणारी त्यांचे एक ऑस्टिरिटी सॅक्रिफाईस द चॅरिटी तपस्या आणि कसं ना यज्ञ आणि दान तपा यज्ञ तपा ज्ञान कसं की त्या देवाल कतीर करण्यात ते असत मला टेम्पररी थोडे वेळ ते तुमका रिझल्ट दिताला त्याला परमनंट रिझल्ट दिना म्हणून कृष्ण सांगता मग आज आम्ही कसं पुरं पडायला अर्जुनाला क्वेश्चन कसं असता इमॅजिनरी वर्शिप करताना कसं जाता म्हणून कृष्ण अर्जुन गीता तशी म्हणतात त्रैगुण्य तीन गुणांतो श्रद्धा विभाग झाला म्हणतात नेक्स्ट कसं ना आहार आम्ही पळायला राजसिक तामसिक सात्विक आहार कसे असता यज्ञ कसे असता म्हणून आम्ही पळायला ना त्याच मागीर ऑस्टेरिटी तपस्या कशी असता आम्ही केला असुराल पुरा एक्झाम्पल घेतला हंगा तपस्या कशी असता तामसिकांतो सत्वगुणांत कशी असता मागीर राजसिकांत कशी असता मागीर दान चॅरिटी आम्ही कोणा दिता सच की त्या कशी असू का सत्वांत कशी असता रजसांत आणि तमसांत कशी असता म्हणून पळायला नेक्स्ट इज ओम तत्सत अल्टिमेटली ह्या पुरा कोणाक अल्टिमेटली कोणाक येऊ का ओम तत्सत म्हणारी कृष्णाक म्हणून हंगा 17 चॅप्टर कंक्लूड करतो कृष्ण तू कसं केलं की त्या मिगेल कधी येऊ का म्हणून कृष्ण सांगता तशी ह्या चॅप्टरांत आम्ही पळायला श्रद्धात्रय विभाग योगा तिन्ही विभाग तिन्ही कसं नाम गेलं त्रिगुणा कसं की त्यांत आम्ही कशी डिवाइड केलं हा अल्टिमेटली पुरा कृष्णार्पणमस्तु ना तसे हा 17 चॅप्टर गेला आणि आजी एकादशी तशी पुरा जणे अनेके टाइम असतं चॅन्टिंग
कराच तुम्ही एक कडेन बैसून जपमाल घेऊन चॅन्टिंग कराच कोणाला एक जपमाल ना की त्यांनी ऑर्डर करेत ऑलरेडी हांव लिंक घाल्ला आणि क्विजाचे हांव ऑलरेडी काल समेत एक पटी लिंक घाल्ला तुमगेल इश्टाचे खंयचे लँग्वेज घेवन तांचो तुम्ही कसा ना क्विज करेत आणि सर्टिफिकेट मेळत ओके हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा सगळ्यांक हरे कृष्णा